आई बाप गावाकडे राबताना अभ्यासाला टिचून बसून आपला संजय भाऊ साहेब झाला का. आई बाच्या आठवणीनं एकलाच रडून तरी पण सेमिस्टरला नाईट काढून आपला संजय भाऊ साहेब झाला का. गावाकडनं पैसे नाही आल्यावर कसं तरी पोट भरून आपला संजय भाऊ साहेब झाला का. मिळेल तेवढ्या पैशात महिना काढून समद्याच्या हातापाया पडून आपला संजय भाऊ साहेब झाला का. गावाकडचं छप्पर डोळ्यापुढे ठेवून आईबाची खरी शपथ घेऊन आपला संजय भाऊ साहेब झाला का. येता जाता भाकाळगिरी करून मनातलं दुःख मनातच भरून आपला संजय भाऊ साहेब झाला का. कसलं कसलं आरोप सोसून गावाकडे खायची पंचायत असून आपला संजय भाऊ साहेब झाला का. स्वतःचं दुःख स्वतःच पिऊन बिघडलेल्या वातावरणात संयमानं वागून आपला संजय भाऊ साहेब झाला का. बेभरवशाचा खेळ खेळत असून घरामध्ये कोणी शिकलेलं नसून आपला संजय भाऊ साहेब झाला का.